आणि जर आम्हाला हेलिकॉप्टर चालवणारे भेटले तर आपण विचारतो ना. तर आबा तुम्हाला कसं वाटतं हेलिकॉप्टर फर्स्ट टाइम चालू? नमस्कार नमस्कार. मी पहिल्यांदाच माझ्या कमाईमध्ये हेलिकॉप्टर घेतलंय. म्हणजे स्वतःच्या दम वरती का? स्वतःच्या दमवरती आणि स्वतःच्या मेहनतवरती घेतलेलं अच्छा आहे. अच्छा. तर आता मी पहिल्यांदा हेलिकॉप्टर उडवणार आहे, तर मला खूप मजा येणार आहे. आणि मी उडवायला शिकलो की माझ्या फॅमिलीला मी उडवणार आहे. तर आपण जाऊ आपल्या आम्ही तुमचा हेलिकॉप्टर जाऊ शकतो तर का? आपण जाऊ आपल्या हेलिकॉप्टर. OMG किती रुपयाचा आहे हा? तर हा आमचा हेलिकॉप्टर आहे 1600 रुपयाचा. तर आता आम्ही याला उडवणार आहे. आणि किती त्याच्यानंतर दिवस लागले शिकायला? शिकायला नसेल नाही दिवस लागले. अच्छा ठीक आहे. जरा दाखवा चालू. हा बाय काय कमाले. हेलिकॉप्टर चाललं.